गाइस बारामती में तूफानी बारिश आ चुकी है। म्युझिक शिवाय डान्स बनत नाहीये। म्युझिक लागल्यानंतर तुम्हाला काय काय होतं कसं काय होतं आपण बघितलं। तर मी तुम्हाला रिकॉल करायला पहिलं एक पॅराग्राफ पूर्ण सांगतो. So music is the soul of dance. There is no dance in the world possible without music. So before discussing anything, we are going to discuss this music. Whenever we listen to the music, we feel like expressing through body movements. Music represents the emotions and moods, and dance is the expression of same. जब काय शिकलो आपण की without music there is no dance in the world. Music हे डान्सची आत्मा आहे. आता शरीरात आपल्या आपण जिवंत राहतो का आपला डान्स पण बघेल तर आपल्याकडे म्युझिक नसेल, म्युझिकचं नॉलेज नसेल तर म्हणून म्युझिक प्रॉपर समजून घेणं गरजेचं आहे. पण कधी कधी असं होतं का नाही बरोबर आपण जेव्हा म्युझिक ऐकतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्या बॉडी मुवमेंट्सनी कधी फील करावं, एक्सप्रेस करावं. फॉर एक्झाम्पल सगळ्यांच्या आवडतं झिगाट काढल्यानंतर काही ना काही करतो म्हणजे आपण मग हे आत नाही येतं ना. असं कुणी नाही केलं तर जर डान्स येत नाही तर ते काही नॉर्मली करणार पायरी असा टॅप करेल किंवा काय नाही. हे काय करतो गाणं लागली ऑटोमॅटिकली बरं हे करायला काय होतं नाही नाही तू कर नाही तर गोळी मारेल असं आहे का ते ऑटोमॅटिकली. म्हणजे काय ह्याच्यात सांगितलं आपल्याला whenever we listen to the music we feel like expressing it through our body movements. म्हणजे जेव्हा आपण म्युझिक ऐकतो त्याला फील and 2 and 3 and 4 and 5 and 6 and 7 and 8. So let's take a look. 5, 6, 7 start. And 1 and 2 and 3 and 4 and 5 and 6 and 7 and change. And 1 and 2 and 3 and 4 and 5 and 6 and 7 and 8. Good. आता आपण प्रॅक्टिस करूया तिथं. हे झालं. याच्यानंतर राईट हँड लेफ्ट लेग घ्या किंवा लेफ्ट हँड राईट लेग घ्या. 1 2 3 शेअर मार. 1 2 3 कर 3 आणि 4 लाईक घबराय. तर मग काय करायचं शर्मा आहे आणि घबराय. मग त्याच्यानंतर परत स्टेप घेऊन जाणार. 1 तुझो नजर डाले ते लाल रंग हो जाए. आणि मग चुनरी चुनरी तुझो नजर डाले हो जाए लाल रंग हो जाए. तर त्यानंतर परत चुनरी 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 नाही शोल्डर नाहीये हिट करायचं चुनरी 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 कारण ते बीट वाजत चाललंय ना. शोल्डर घेतलं तर ते नुसतंच चाललं बीट नाही येणार. मग चुनरी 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 चुनरी. त्यानंतर लेफ्ट साइडला जायचं. 1 2 3 4 5 हिट करायचं. 1 हात पूर्ण रोल करणार आपण. हे 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 हे शेक करायचं क्यू तडपाय. आता हे बीट्स वर बघूया किती काउंट्स येतात.
बैठकर आराम से गेम खेल रहे हैं। और ये देखो, इसको कुछ तो हुआ है, ये बहुत दुखी आत्मा बन के बैठी है। गाइस, पुरानी यादें ताज़ा करने की कोशिश कर रहे हो यहाँ पे। गाइस, बारामती में तूफानी बारिश आ चुकी है। वो आप देख रहे हो लाइटिंग किस तरह से हो रही है, और रास्ते पे पानी आप देख सकते हो। मतलब ऐसा लग रहा है कि मैं नदी में गाड़ी चला रहा हूँ, इतना जोरों से पानी बह रहा है, क्या कहे इस बात का। अभी लाइटिंग हो रही है, थंडरस्टॉर्म है आज, पूरा थंडरस्टॉर्म, फुल बारिश। मतलब पूरे बारिश के सीजन में जितनी बारिश नहीं हुई ना, उतनी बारिश अभी दिख रही है। अभी देखना पानी यहाँ पे, ये बाजू में देखो, आप पूरे रास्ते में पानी ही पानी है। ओह गॉड।